आशिष, आशिष अरे सोड, काय करतोस तू? इकडे परिस्थिती फार भयंकर झाली होती. नाट्यगृहाची सर्व टीम ही आशिषला सोडवण्यात व्यस्त होती. आशिषने त्या व्यक्तीचा गळा पकडला होता आणि आशिष बोलत होता, तुला काय वाटतंय मी तुला सोडेन? पण याआधी जर आपण नाट्यगृह भाग 1 पाहिला नसेल तर तो आत्ताच पहा. त्याशिवाय तुम्हाला या दुसऱ्या भागाची मजा येणार नाही. इकडे आशिष त्याच नाट्यगृहाच्या खोलीमध्ये बसला होता. तो स्वतःलाच आरशामध्ये पाहून एक क्रूर हास्य देत होता. साफ साफ समजत होते की ते हास्य हे आशिषचे नाहीच आहे. हे हास्य कोणाचे तरी दुसऱ्याचे आहेत. आशिषचे डोळे पांढरे पडलेले होते. शरीर हे पिवळं आणि लाल भडक झालं होतं. आशिषचे डोळे हे लाल झाले होते, जणू काय त्याला कोणाचं तरी रक्त प्यायचं आहे. पण त्याच क्षणी दार ठोठावण्याचा आवाज आला. आशिषने दार उघडले तर तिकडे सूरज होता. सूरज बोलला, अरे आशिष, काय चाललंय? चल निघूया. तसंही उद्या आपल्याला फर्स्ट शो इथेच करायचा आहे. आणि हो, काळजी करू नको, बाबांचा रोल हे डायरेक्टरच म्हणजेच आपले दिग्दर्शक करणार आहेत. आशिषला अति आनंद झाला होता. हा आनंद का असेल? ती रात्र गेली, दुसरा दिवस उगवला आणि नाट्यगृहाचा प्रयोग सुरू झाला. दिग्दर्शक म्हणजेच नितीन यांनी हुबेहू त्यांची कलाकृती ही आधीच्या बाबांच्या किरदारासारखीच केली होती. हिम्मतरावांची कमी कुठेतरी भरून निघत होती. शेवटी आशिष हा बोललाच, बाबा, बाबा साक्षात इंद्रदेव जरी तुम्हाला वाचवायला आला तरी तुम्हाला तो या क्षणी वाचवू शकणार नाही. आणि त्या क्षणी पुन्हा वीज कडकली. त्यावेळेला देखील ते नाटक अगदी हुबेहू वाटत होते. क्षणभरासाठी असे वाटत होते की नितीनला खरंच हृदयविकाराचा झटका आलेला आहे. सगळी टीम ही नितीनकडे एकटक पाहत होती. नितीनने ठरल्यानुसारच पडण्याचे नाटक केले. टाळ्यांचा आणि शिट्यांचा गडगडाट होतच होता. पडदा झाकला गेला. सगळे नितीनकडे धावत आले, पण नितीनने डोळे उघडले. काही वेळाने त्याने आशिषला जवळ बोलवले आणि सांगितले, अरे आशिष, ज्या वेळेला तू ते डायलॉग बोलला त्यावेळेला खरंच माझ्या छातीत एक कळ आली. मला असे वाटलं की मी याच क्षणी जाणार आहे. आणि आशिष बोलला, घाबरू नकोस, तू सहजासहजी जाणार नाही. आशिष, अरे काय बोलतोस आहे? तुला समजतं का? बाजूला असलेला सूरज बोलला. तसंच ते डायरेक्टर म्हणजे दिग्दर्शक बोलले, जाऊ दे, सोड, लक्ष नको देऊ त्याच्याकडे. दुसरा शो देखील झाला. शेवटी तिसऱ्या आणि शेवटच्या शोला हा वेळ होता. म्हणून आशिषने सांगितले की मी काही काळासाठी बाहेर चाललोय. काळजी करू नका, मी वेळेवरच येईल. वाचवा, वाचवा, वाचवा मला, तुम्हाला मारेल. इकडे भर रस्त्यावरच एका अज्ञात व्यक्तीच्या मागे आशिष धावत होता आणि आशिष जोर जोराने वेगळ्या आवाजामध्ये बोलत होता, तुला सोडणार नाही, थांब थांब. आणि त्या क्षणी त्या अज्ञात व्यक्तीला कारने धडक दिली आणि तो जागेच मरण पावला. गर्दी जमली. त्यातल्याच काही लोकांनी आशिषची ओळख ही पोलिसांना पटवून दिली. पण आशिष यावेळेला तिकडे नव्हता. इकडे तिसरे नाटक देखील झाले आणि शेवटी दिग्दर्शकने सांगितले की आपल्याला काही चेंजेस करावे लागतील. एक काम करा, पुन्हा रिहर्सल करू. तसंही उद्या आपल्याला सुट्टीच आहे. उद्या आपलं कोणतंही नाटक किंवा शो नाही आहे. ठरल्याप्रमाणे सर्व टीममेट्सनी तिकडे थांबण्याचा निर्णय घेतला आणि पुन्हा ते शो म्हणजेच त्यांची रिहर्सल करण्यात व्यस्त झाले. आणि शेवटी आशिष बोलला, बाबा, बाबा साक्षात इंद्रदेव जरी तुम्हाला वाचवायला आला तर तो तुम्हाला वाचवू शकणार नाही. वीज कडकली. नितीन हा जागेवरच पडला आणि काही वेळाने तो उठला.
तो हास्य देऊ लागला. आशिष, खरंच चांगलं काम करतोयस. पण यावेळेला सगळ्या टीम समोरच आशिष बोलला, ए नितीन, तुझं काम पूर्ण नाही झालंय. तुला पुन्हा एकदा मरायचंय. इथे सगळीकडे शांतता पसरली. सगळीकडे एकच चर्चा होऊ लागली. अरे, हा आशिष वेडा झाले की काय? असं का बोलतोय? त्या क्षणी सूरज हा आशिषला समजवायला गेला. अरे, आशिष मूर्ख झाला की काय? सरांना असं काय बोलतोयस? आणि त्या क्षणी आवाज आला, मी मूर्ख? अरे 30 वर्ष मी त्या खोलीच्या आतमध्ये होतो. तुम्ही लहान मुलं, तुम्हाला नाही माहित. आशिषच्या तोंडातून यावेळेला असले भयानक शब्द निर्माण झाले होते आणि आशिष जोरात ओरडला, ए नितीन, आठवलं का रे? मी सूर्यकांत, ज्याला तुझ्या बाबांनी आणि त्याच्या मित्रांनी 30 वर्ष आधीच मारला. तसा नितीन जोरात ओरडला, ए आशिष, काय चाललंय रे? चल, मस्करी बंद कर. निघ इथून, नाहीतर. पण आशिषच्या अंगामध्ये असलेल्या त्या क्रूर आत्म्याने नितीनचा गळा दाबायला चालू केला. सगळ्यांची एकच ओरड चालू होती, आशिष, आशिष, अरे सोड, तो मरेल. आशिष, आशिष, सोड मला, नाहीतर माझा जीव जाईल. इकडे नितीन हे त्याच्या जीवाची भीक मागत होते. त्या क्षणी मागून जोरात आवाज आला, आशिष थांब, मी इन्स्पेक्टर जाधव. तू मगाशी पटवर्धनांच्या मागे का धावत होतास? त्यांचा ॲक्सिडेंट तुझ्यामुळेच झाला. मला तुला न्यावं लागेल. आणि हो, सध्या तू त्या नितीनला सोड, नाहीतर मला तुला गोळी घालावी लागेल. आशिषची नजर मागे गेली. आशिषने पुन्हा नितीनकडे पाहिले. इकडे 20-30 जणांना आवरत नसलेला आशिष हा आता शांत झाला आणि आशिष बोलू लागला, ए, जे काय आहे ते इन्स्पेक्टरला खरं सांग, नाहीतर सध्या मी आशिषच्या रूपाने बोलतोय, नाहीतर मी माझ्या रूपाने बोलेल. तसा नितीन बोलू लागला, सांगतो, सगळं सांगतो. आणि नितीन सांगू लागला, मी नितीन म्हणजेच काटकर यांचा मुलगा. हो, तेच काटकर, ज्यांचे नाट्यगृह आहे. साधारण 30 वर्ष आधी इथे असेच नाटकाचे प्रयोग चालले होते. तेव्हा हे नाट्यगृह फारसे मोठे नव्हते. हळूहळू करून याची लोकप्रियता वाढली आणि नाटक नंतर मोठे करण्यात आले. मी तेव्हा 20 वर्षाचा होतो. तेव्हा मी, माझे बाबा पटवर्धन आणि हिम्मत दादा हे दोघंही त्याच खोलीमध्ये होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सूर्यकांत देखील तिकडेच होते. सूर्यकांत? कोण सूर्यकांत? इन्स्पेक्टरनी प्रश्न विचारला. तसा नितीन सांगू लागला, आजही ती काळ रात्र मला आठवत आहे. त्यामध्ये सगळ्यांमध्ये बोलणी चालू होती. नाट्यगृह हे फार प्रसिद्ध झाले होते. पण बाबांच्या नाट्यगृहामध्ये या तिघांचा देखील हात होता. यांनी देखील थोडीफार आर्थिक मदत केली होती आणि आता त्याचाच हिस्सा ते मागू लागले होते. तसंच सूर्यकांत हे बोलले, हे बघा काटकर, आम्हाला माहिती आहे तुमचं नाट्यगृह फार मोठं चालू आहे. बघा, आम्हाला जास्त पैसे नको आहे, पण हो, किमान आम्ही तुम्हाला जे दिले होते ते तरी द्या. तसेच आमचे बाबा बोलू लागले, जे सध्या तरी नशेमध्ये होते. ए, काय पैसे वगैरे भेटणार नाही रे, चल निघ, आणि पुन्हा दिसलास तर याद रख. इथे सूर्यकांतला फार चीड आली. सूर्यकांत बोलले, काटकर, आता तुमचा अति होतोय. हे बघा, जे झालंय ते विसरून जा, आमचे पैसे आम्हाला परत द्या. तसेच नशेमध्ये असलेले बाबा बोलले, तुला आता मी सोडणार नाही. त्या क्षणी त्या खोलीमध्ये त्यांच्या हातात असलेली बाटली ही त्यांनी त्यांच्या डोक्यावर मारली, म्हणजे सूर्यकांतच्या डोक्यावर मारली. जबर जखम झाली. सूर्यकांतच्या डोक्यातून रक्त वाहू लागले. सूर्यकांत जोरात ओरडले,
काटकर तुम्ही काय केलं? आणि तिथून पळण्याचा प्रयत्न केला. तसं काटकर जोरात ओरडले, ए सोडू नका त्याला, सोडू नका. पटवर्धन आणि हिम्मतरावांना नाईलाजाने त्याला पकडू लागले आणि काटकरनी त्याच काचेच्या बॉटलनी त्याचा गळा चिरला. हे जे साक्षीदार साक्षात मीच होतो. मला आजही आठवतंय, शेवटचे श्वास मोजत असताना सूर्यकांत मला बोलले, आता तुझ्यावरच भरोसा आहे, न्याय दे मला, न्याय देशील ना? एवढे अखेरचे शब्द सोडून ते हे जग सोडून गेले. इकडे नशेमध्ये असलेले काटकर हिम्मतराव आणि पटवर्धनला बोलले, ए काय ऐकतं रेज? ते इकडे तिकडे बघू लागले आणि शेवटी बोलले, ही खोली फार मोठी आहे, एक काम करा, तसं हे बाथरूम आताशी बनतंय, याला इकडेच ठेवा. आश्चर्याचं म्हणजे हिम्मतराव आणि पटवर्धनने त्या बाथरूमच्या जागेतच मोठा खड्डा खोदला आणि त्या खड्ड्यामध्येच सूर्यकांतला गाडून टाकले. हे कमी होतं की काय, तर अगदी काही दिवसातच ते पूर्ण बाथरूमच बंद करून टाकले आणि असा भाव होऊ लागला की तिकडे पूर्णपणे भिंत आहे. हे सर्व काही मला माहीत होते, पण खूप वर्षानंतर इथे नाटकाचा प्रयोग लागला. हे नाट्यगृह आम्ही कधीच विकले होते. इच्छा नसताना देखील मला इथे येऊ लागले आणि शेवटी काय झाले हे सर्व काही तुमच्या समोर आहे. आशिषच्या डोळ्यामध्ये एक वेगळेच हास्य होते. हे हास्य हे आशिषचे नसून हे सूर्यकांतरावचे होते. त्या क्षणी नितीनची नजर ही आजूबाजूला गेली तर त्यांनी पाहिले की केवळ इन्स्पेक्टर, सूरज, आशिष आणि खुद्द तो हे चौघच त्या क्षणी हे तिकडे उभे होते. संपूर्ण टीम यावेळेला निद्रेच्या आहारी म्हणजेच झोपी गेली होती. इन्स्पेक्टरनी त्या क्षणी आपल्या बाकीच्या हवालदारांना हे आतमध्ये बोलवले आणि तिकडे खोदकाम करायला लावले. सांगितल्यानुसारच तिकडे हाडांचा सापळा भेटला. आशिष हा तर शुद्धीत आला होता. कदाचित सूर्यकांतरावांनी त्याचे शरीर तिकडेच सोडले होते. त्याच्या मित्र सूरजने त्याला घडलेला सर्व प्रकार सांगितला. त्याला विश्वास नव्हता, पण हाडांचा सापळा बघितल्यानंतर आणि मागील आलेला अनुभव आठवल्यानंतर त्याला विश्वास बसला. सूर्यकांतरावच्या परिवाराला बोलवून शेवटी त्यांच्या आत्म्याला शांती भेटावी यासाठी प्रार्थना केली. नितीनने हे सगळं काही लपवून ठेवले, यासाठी त्याला शिक्षा झाली. खऱ्या अर्थाने जो खोटेपणा हा नितीनच्या बाबांनी पसरवला होता की सूर्यकांतराव हे दारूच्या नशेत हे कुठेतरी बेपत्ता झालंय, त्या खोटारड्या बातमीला पूर्णपणे विराम भेटला होता. आशिष हा केवळ मार्ग होता सूर्यकांतरावला हे सत्यापर्यंत पोहोचवण्याचा. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली डिसलाईक. तुमचे काही कथा अनुभव असतील तर खालील डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेलवर, फेसबुक आय डीवर किंवा इन्स्टा आय डीवर नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.